मी कोकणची प्रीतिया या आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात मंडळी सर्वजण? कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा मंडळी. पाऊस पडतोय का मुंबईला? कमेंट करा मंडळी. कमेंट येत नाहीये. जॉईन हा. खुशी आवाज जरा कमी कर. स्वागत आहे मंडळी. कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. काय आलं इकडे तर बाबा, गरमी खूप वाढली. नको जन्म झाला परत. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करायची आहे. सीसीवर असणाऱ्यांनी मंडळी कमेंट करा. कुठून कोण लाईव्ह बघते कमेंट करून सांगा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. कुठून आहात सांगा मला. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? कमेंट करून सांगा मंडळी. कमेंट करा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. कुठून आहात कमेंट करा. कुठून लाईव्ह बघताय? कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा.
भयंकर गरमी होते जम्मूला. जम्मूला आहे मी आणि सकाळी पाऊस पडून गेला. जे गरम होते ना काय सांगू तुम्हाला, भयंकर गरम होते, भयंकर. हाय यशश्री, स्वागत आहे तुझं. हाय यशश्री, स्वागत आहे. काय करतस? अगो मसूरची आमटी बनवत आणि राईस आणि कोशिंबीर बनवतलंय. पण ती बुंदी रायता हे असे तिखट बुंदी असता. ही तिखटवाली बुंदी असता, ती दह्यामध्ये टाकायची आणि वरून मिरची कोथिंबीर टाकायचा. अप्रतिम लागतं, अप्रतिम. आणि त्यात ना जिरापूड आणि धनेपूड टाकतं. जिरापूड आणि काळी मिरी पावडर ते टाकायचं. आता मी असं त्याला ठेवते थोडा वेळ सोप होण्यासाठी. कमेंट करा मंडळी, कमेंट अजिबात येत नाहीये तुमच्या. असंही खय अगो जम्मू मेल्या, जम्मू कसं आहे मिया. उठ. पडलोय मी आता, पडणार असते आता. अडकलोय खुर्ची. भयंकर गरमी होते ग, भयंकर. ओके हा, तू या काय करतय? आज तुझा व्हिडिओ बघितलाय मी, घोटियाची येल. माझा कालचा व्हिडिओ बघितला? हा बघितला, मी बघितला. यशश्री मी बघितला तुझा कालचा व्हिडिओ, मस्त होता. फक्त तू म्हणजे कॅमेरा फास्ट पळवतेस, त्यामुळे स्लो मध्ये दाखव, म्हणजे माणसांना ते डोळ्यांना नीट दिसेल व्हिडिओ बनवताना. आणि जेवढं दाखवायचं आहे तेवढंच घे, एडिट कर व्हिडिओ वगैरे. म्हणजे डायरेक्ट तू मोबाईलवरून उचलून डायरेक्ट टाकू नकोस शॉर्टला. ओके. बाकी व्हिडिओ मस्त होता, बोलत मस्त होतं, व्हॉइस टोन चांगली आहे. लोगों के संग जरा झूम लो.
यारो का यार हूँ मैं. मंडळी नो पटापट कमेंट करा. खय असाय खैली असाय कमेंट करून सांगा मंडळी. नाही केला कट करूनच करत होती. एडिट व्यवस्थित कर आणि मग टाक. इन शॉर्टवर एडिट कर वगैरे, कारण नंतर तू दुसरीकडे पळवताना एकदम कॅमेरा असा ना असा पटकन जात होता, त्यानंतर असा असा असा, ते इग्नोर कर फक्त. हॅलो मंडळी, पटापटा कमेंट करून खैली असं आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आजचा लोकेशन मी कुडाळ टाकलेलं आहे, त्यामुळे बघूया कुडाळची माणसं किती जमा जातात ती. मी आपण कुडाळचाच असे, सो कमेंट करून सांगा मागा तुम्ही खैले असाय ते. अजून कोणी येऊक नाही बाबा, कोणच नाही एवढी बघ. येतात आणि जातात येतात जातात. खैली येत काय माहिती, बोलणत नाही काय नाही. समजताला तरी माका कसा बरोबर ना. मला कळणारच कसं की कोण आलंय लाईव्ह मध्ये कोण नाही आहे. 3 जणांनी लाईक केले फक्त, मेसेज कमेंट नाही केली, फक्त लाईक केले 3. ये क्या बात आहे भाई. हा पुढचे नेक्स्ट टाइम करते. येस व्हेरी गुड. यारो का यार हूँ यारो. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. सीसीवर असल्याने प्लीज कमेंट करा. सावध होई शिकारी जादू पाहुणी, घायाळाची प्रीती. यशश्री हसता. भयंकर गरम होता गो यशश्री, काय सांगू तुका, खूप गरम होता इकडे. भयंकर म्हणजे सकाळी इतकं पाऊस लागलो आणि आता ऊन पडला मरणाचं. मी कामात असून सुद्धा आली. येस तू म्हणाल तू रिअल कोकणी असस, कोकणातल्या माणसांका सपोर्ट करतस. व्हेरी नाईस, थँक्यू. कॉलेजला नाही जाऊ तू आज. सावध होई शिकारी जादू पाहुणी. मी फिरत आहे. कुठे फिरत आहेस, कुठे फिरतेस ग. आमच्या इकडे पाऊस लागता. हा माका कळला काल की पाऊस लागता तो. ऐको बाय बाय बाय, कंटाळलो गो पोरा. कॉलेज पूर्ण झाला. ओके झाला पण कॉलेज पूर्ण. मजा. आता काय मग नेक्स्ट प्लॅन क्या है भाई. शिकारी जादू पाहुणी, घायाळाची प्रीती आज रंगुनी. झिरमिर झिरमिर पाऊस झाला तर मन करमेल. म्हणून मी फिरतोय. ओके कॉलेज पूर्ण झाला. परुळे. ओके परुळ्यात गेलो काय. वा मस्त. बाकी यशश्री और बोलो क्या बात है फिर.
लाईट चली गई. मी हाय कोली कोल्यांची परुळे कोणाकडे गो, मामाकडे की आत्तेकडे? पाठ परुळे असतला होय मा. ओके शिवण क्लास. वा वा वा, कर कर. तुका ज्यात इंटरेस्ट आता करायचा, आपण ज्यात आपणाक इंटरेस्ट वाटता ता करायचा. बंटी हाय. हाय बंटी, स्वागत आहे आपलं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. चल बाय. ओके यशश्री बाय, टेक केअर. बंटी कुठून बोलताय तुम्ही? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. कोकणातला कोण असा काय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, चिपळूण, रत्नागिरी, सावंतवाडी, वेंगुर्ला, असा आहे कोण कोकणातली? शिकारी हाय प्रेम, कुठे होतास? लाईव्हचा पत्ता विसरलास वाटतं तू. लाईव्हचा पत्ता विसरलास. हाय जयाताई. हाय जयाताई, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये तुमचं. हाय गॉडफादर. ए डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग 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 डिंग. इश्कॉलाला प्रेम, जयाताई आणि गॉडफादर तुमचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह काल कुठे होती? लाईव्ह काल इथंच होती 1:15 वाजता. 2:15 वाजता मी बंद केली. 2 वाजता आय थिंक. तूच येत नाही. सॅटर्डे संडे नव्हती फक्त, नाही तर रोज लाईव्ह आहे माझी. गॉडफादर मठातून जाऊन आलात की नाही? काश्मीरची प्रीती आहे, पण काश्मीरलाच मी राहणार नाहीये ना आयुष्यभर. अजून काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये अजून 5-6 महिनेच आहे बस. इधर से मैं चली. काल नव्हती यार लाईव्ह, होती विचार. काल गॉडफादर नाही आलेले. सुनीता ताई, काल माझी लाईव्ह होती की नाही सांगा. हाय सुनीता ताई, स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये आपलं. कशा आहात? जेवण बनलं का? गॉडफादर पण त्या पावसाळ्यात मठ बंद आहे का? पाणी शिरलं का मठात? मठामध्ये पाणी शिरलं का? सुनीता ताई जिकडे जाणार तिकडची आयडी ठेवायची. किती वेळा चेंज करायची है ना, म्हणून नाही. ओनली कोकणची. कोकण माझं
शेवटपर्यंतचं ठिकाण आहे. सुनीता ताई म्हणते ताई नोटिफिकेशन येत नाहीत. ओके, काय येत नाहीत? एकदा काहीतरी करून बघा, नोटिफिकेशन चेंज करून बघा, बेल आयकनवर जाऊन परत एकदा. गॉडफादरमध्ये मठातील सभासदांना थंडी लागते म्हणून. ओ माय गॉड. थंडी लागते का? एकदम त्याच्यावर सोल्युशन आहे. कांबळं घेऊन झोप बसायचं. सुनीताताई म्हणते मस्टर्ड ऑइल खिचडी खूप छान झाली. ओ माय गॉड. सुनीताताई शिकल्या. काय म्हणते ते, संगतीचा गुण लागला सुनीताताईंना. मस्त होते, मस्त होतं जेवण, खूप छान होतं. कोण कोण खातंय मला सांगा, कमेंट करून सांगा की सरसोचं जे मस्टर्ड ऑइल आहे त्याचं जेवण कोण कोण जेवतं. कमेंट करून सांगा मला, कोणाला आवडतं मस्टर्ड ऑइलचं जेवण. कमेंट करून सांगा मंडळी. सावध होई शिकारी जादू पाहुरी. 2 दिवस नव्हती यार लाईव्ह. हां, सॅटर्डे संडे नव्हती लाईव्ह, मंडेला होती माझी लाईव्ह. शिकवलं म्हणतो मी नाही जेवत. ओके, अजून कोण कोण जेवतं? आता मी मस्टर्ड ऑइलच वापरणार. वा, छान छान सुनीता ताई. चिकन तर एक जबरदस्त होतं ना, काय चव लागते त्या चिकनला, अप्रतिम, मस्टर्ड ऑइलने. मंडळी, जेव्हा ते राईचं जे तेल असतं ना त्याने ना चिकन बनवा, आई शपथ काय चव लागते ना. म्हणजे जे आपण रिफाईनचं तेल वापरतो त्याला काहीच चव नाही. प्रेम बोलतोय जसं देशाचं मीठ टाटा मीठ, तसं देशाचं तेल जेमिनी. जेमिनी तर वापरतोच आपण, सूर्यफूल वगैरे, पण मस्टर्ड ऑइल खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी, एक नंबर. आणि टेस्ट एवढी भारी लागते ना, म्हणजे काय सांगू, नो वर्ड्स. एकदा ट्राय करून बघ. फक्त काय करायचं, जेव्हा तेल आपण मी नॉनव्हेज खाते, हजबंड प्युअर व्हेज. सुनीता ताई, आपण चला हॉटेलमध्ये जाऊन दोघं खाऊया नॉनव्हेज. आम्ही तर दोघेही व्हेज नॉनव्हेज आहोत, पण सुनीता ताई नॉनव्हेज आहेत, आणि म्हणजे दोन्ही पण आहेत व्हेज नॉनव्हेज, पण त्यांचे मिस्टर व्हेज खातात. त्यामुळे सुनीताताई बिचाऱ्या, काल सुनीताताई मला सांगत होत्या की त्यांना 10 वाजता क्रेविंग झालेले चिकन खायच्या, मग त्यांनी रेसिपी बघितल्या. सुनीताताईंनी रेसिपी बघितल्या. मग असं कोण कोण करतं मंडळी, कमेंट करून सांगा मला. हॉटेलमध्ये तू जाणार? जवळपास नाही आहे रे, आहेत पण आम्ही कधी एकटे जात नाही. हाय ओमकार. सुनीताताई म्हणतात करडीचं ऑइल पण छान असतं. करडी काय असतं? सावध होई शिकारी जादू पाहुणी. आणि आज मंडळी सगळ्यांना सुनीताताईंना कॉंग्रॅच्युलेशन करा, कारण सुनीताताई आज 4 व्हीलर घेऊन येणार आहेत घरी. आज आम्ही जाणार आहोत सुनीताताईंची 4 व्हीलर आणायला. तर सुनीताताई, कोकणची प्रीती या लाईव्हमधून तुम्हाला आपल्या या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. गाडी आणणार आहात तुम्ही 4 व्हीलर, मस्तपैकी गाडी शिकला आहात, चालवा पण, आणि मस्तपैकी आम्हाला पाहायला आवडेल तुम्ही गाडी चालवताना, आणि मी माझ्या शॉर्टमध्ये नक्की टाकेन तुम्ही गाडी चालवताना. प्रेम बोलते मला पण सांगा, हॉटेलमध्ये जेवण घरच्यासारखं पाहिजे आणि घरामध्ये हॉटेलसारखं असं कोणी आहे का इकडे? इथं असं कोणी नाही बाबा. हॉटेलमध्ये जेवण घरच्यासारखं पाहिजे आणि घरामध्ये हॉटेलसारखं असं कोणी नाही आहे. ओमकार दादा म्हणते अय्यो आता काय ऐकत नाही. ये सुनीताताई, हिप्पी फुर्रे, हिप्पी फुर्रे. सुनीताताई म्हणते थँक्यू, वेलकम सुनीताताई.
तर मंडळी सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा सुनीताताईंना. आपल्या सुनीताताई घेणार आहेत आज 4 व्हीलर. सो आम्ही सुनीताताईंबरोबर जाणार आहोत 4 व्हीलर घ्यायला. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करेन. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. ओमकार दादा म्हणतोय सुनीताताई कॉंग्रॅच्युलेशन फॉर न्यू कार. येस सुनीताताई, ओमकार दादाने तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन पण केलंय. अँड गब्बर, हाय मी गब्बर रामगढ़वरून बोलतोय. अरे बापरे, गब्बर के तो हाथ नहीं, ठाकुर के हाथ नहीं थे, गब्बर के तो हाथ थे. ओके गब्बर, कैसे हो भाई ये गब्बर? आपका बहुत बहुत स्वागत है हमारे चॅनल पर. मंगेश दादा बोलत आहेत जेवलात का ताई? मंगेश दादा नाही हो, जेवायचं आहे आता. सुनीता ताई म्हणते थँक्यू ओमकार. ओमकार दादा म्हणते कोणती कार घेतला? सुनीता ताई सांगा तुम्ही कोणती कार घेतलात ते. मंगेश दादा तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवलात का? कमेंट करून सांगा. टाटा पंच. ओके, टाटा पंच घेतली आहे सुनीता ताईंनी. BMW की फरारी. BMW तर तू घे बाबा, किंवा फरारी. ओके, आणि आम्हाला बहिणींना फिरव गाडीवरून. कधी स्प्लेंडर फिरवतो माझा जानू, बाई कसा गरा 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 गरा. संकेत दादा, हाय संकेत दादा, खूप खूप स्वागत असं तुझा. कसं असं जेवलं? सुनीता म्हणते BMW हमारी सोच से बाहर है. BMW आपल्याला काय करायची आहे? संकेत दादा म्हणतोय लाईक 13. थँक्यू. ओमकार दादा म्हणते पोलीस व्हॅन आहे की. पोलीस व्हॅन ती काय पोलिसांची असते, फक्त ती घराच्या समोर लावायची नसते ना. घराच्या समोर तर फक्त आपलीच कार लावू शकतो. संकेत दादा म्हणते नाही मस्त, नमस्कार. ओके संकेत दादा, कसं आहे? पाऊस पडता मा? सुनीता ताई गिफ्ट करा मला BMW. चला मंडळी सगळ्यांनी पैसे काढा एक एक. मला वाटतं BMW घ्यायला 10-10 लाख तरी काढावे लागतील. अभिजित काने, नमस्कार अभिजित दादा, स्वागत आहे. हॅलो, मी कोण बोलतोय? अभिजित दादा बोलतोय. अभिजित दादा खूप दिवसांनी आलात, कुठे होतात? संकेत दादा म्हणतोय नाही पाऊस नाही आहे का? ए भगवान, पाऊस कडे गेलो मग. माका तर सांग, यशस्वी सांगत होता पाऊस पडता आणि संकेत दादा सांगता पाऊस पडणार नाही. कुठे होता? मी हलसरच इथंच होती अभिजित दादा, फक्त 2 दिवस नव्हतं लाईव्ह, सॅटर्डे संडे. बाकी ऑल टाइम मी इथंच होती. ओमकार बोलते मग तशी माझी कार आहे की स्कॉर्पिओ S11 क्लासिक. ओ माय गॉड, ओ माय गॉड, 23 लाखाची. ओ आधीच हुंड्याची गाडी आली की काय? दहेज में मिली है क्या? संकेत दादा होते मुंबई बोरवली. काय मुंबई बोरवली? पाऊस पडतोय. अभिजित दादा मला नोटिफिकेशन येत नाही. पण अरे यार, सगळ्यांनाच तो प्रॉब्लेम झाला, नोटिफिकेशन येत नाही. असं का होतंय? खूप दिवस मी लाईव्ह बंद ठेवले म्हणून असेल कदाचित. एकदा माझ्या बेकनवर जावा आणि पुन्हा एकदा ते नोटिफिकेशन जरा चेंज करा. एन गब्बर म्हणतात आली काय? बरं नाही, पाऊस चालू आहे, चूल पण पेट नाही, गॅस घेऊ शकत नाही कारण आधार कार्ड व बँक खाते पण नाही. एकदा गेलो होतो बँक अकाउंट काढण्यासाठी, पण पकडलं ना पोलिसांनी. का? बँक अकाउंट काढण्यासाठी गेलेलात की? ओमकार दादा म्हणतो नाही नाही. मग कसं ओमकार? रामदादा नमस्कार. जय भवानी, जय शिवराय, जय कोकण प्रतिष्ठान. ओमकार दादा म्हणताय माका येतोय. रामदादा जेवलात का? स्वागत आहे. अभिजित दादा म्हणते ऑल सबस्क्राईब आहे. असं का होतंय? अक्षय दादा आला, म्हणतोय नोटिफिकेशनची घंटा पण दाबा.
येस, तिथं बेल आयकॉनवर असेल ना, तिथं क्लिक करा म्हणजे येईल तुम्हाला नोटिफिकेशन. प्रेमला नोटिफिकेशन येत नाही, सुनीता ताईंना नोटिफिकेशन येत नाही. अक्षय दादा तुला आलेली का नोटिफिकेशन? ओमकार दादा म्हणते काय सांगू तुला, एक काय सांगू, मला एक न्यू आले गावावरून. न्यू आले? काय न्यू आले? स्थळ आले का? अभिजित दादा म्हणते ओके ठीक आहे. अभिजित दादा जेवलात का? अक्षय दादा म्हणते येस मला येतं नोटिफिकेशन. बघ, अक्षय दादाला येतंय आणि तुम्हाला मंडळी येत नाही, म्हणजे काय तरी गडबड तुम्हीच केली आहे. बेल आयकॉनवर क्लिक करा पुन्हा जाऊन एकदा. अक्षय दादा म्हणते तू रेग्युलर नाही पण मी रेग्युलर आहे. लाईव्ह मध्ये का? डिंक चिका डिंक चिका. संकेत दादा जेवणार रे, वाजले बघ किती. रामदादा म्हणते आज जेवण काय बनवलंय? आज बनवले मसूरची आमटी, काय ते बुंदीरचं रायता आणि राईस. ओमकार दादा म्हणते असं काहीतरी आहे, मला पण जरा डाऊट आहे. मजा आहे बाबा. आता टमराक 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 टा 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 टा. प्रेम बोलतोय मला येतं यूट्यूब कडून सूचना. ओ माय गॉड, मराठी बोलतोय पोरगा, मराठी बोलतोय. लय हुशार, हुशार हुशार पोरगा, लय हुशार झाला. स्वतःच येत नाही. अरे साक्षी कुठे आहे? साक्षीच ना, काय नाव तिचं? हर्षू पाटील कुठून म्हणतायत? हर्षू पाटील मी कोकणातली आहे, तुम्ही कुठून आहात? डॉक्टर सॅम लॅब्स हाय म्हणतायत. हाय डॉक्टर सॅम लॅब. चला उत्तर चुकीचं देऊया. ओके, प्रश्न विचार. चल. रामदादा म्हणते उद्या गुरु पौर्णिमा असा मंदिरात जा दर्शनाला. येस जातो जातो. येस मला मागाचं नोटिफिकेशन नेट गेलेलं. प्रेम बोलते चला चुकीचं उत्तर देऊया. येस मग प्रश्न विचार. डॉक्टर सॅम लॅब्स कुठून आहात तुम्ही? कहा से हो आप? हर्षू पाटील म्हणतात कुठून? इश्कवालो म्हणते प्रत्येक नियम प्रत्येक प्रश्नांचं उत्तर जाणीवपूर्वक चुकीचं द्यायचं. चुकूनही बरोबर उत्तर दिलं तर तुम्ही हरलात. उत्तर देण्यासाठी 5 सेकंद मिळतील. विचार करायला वेळ घेतला तर 1 गुण कमी होईल. वा रे वा. जो सर्वात भन्नाट चुकीचं उत्तर देईल तोच विजेता. ओके. प्रेम बोलतो नाही सायल्या. येस सायली. सायली कुठे? सायली नाही, साक्षी नाही, सायली. ओके ओके, सॉरी सॉरी. ओमकार दादा म्हणते गप की मुझे जरा शर्म आता है. याच आज ठरलंय टमराक टमराक बाबा लगी न ढिंचक ढिचांग, बाबा लगी न ढिंचक ढिचांग. का अक्षय दादा ओमकारचं लग्न ठरलंय, कोल्हापूरला जायचंय तांबडा रस्ता पांढरा रस्ता खायला. स्पॅन्डर फिरवतो माझं जानू. बाई कसं गरा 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 गरा. प्रेम बोलतो सायलीचं बारसं केलं का? नाही रे, बारसं नाही केलं. कन्फ्युजन होतं. सायली आठवतच नव्हतं, साक्षी आठवत होतं. आधी बघू काय विषय आहे ते. खुशी आवाज कसला? अक्षय दादा म्हणतोय ओमकार तिला कधी आहे? ओमकार तिला कधी आहे म्हणजे? ओमकार तिला कधी आहे म्हणजे आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला. यक्षिणी देवीचा रथ सजविला, यक्षिणी देवीचा रथ सजविला. यक्षिणी देवीची झाली करुणा, यक्षिणी देवीच्या या शरणा. सदाशिव पेडणेकर म्हणतायत नमस्कार कोकणची प्रीती, फार दिवसानंतर मिळालीस, छान दिसतीस. थँक्यू सो मच. तुम्ही खूप दिवसांनी आलात. खूप खूप स्वागत आहे. चॅनलला लाईक करा. अक्षय दादा टिळा. ओके. ओमकार टिळा कधी आहे? ओके टिळा.
जावं लागणार आपल्याला त्याच्या टिळा घेऊनच. पोरगी बघूचो कार्यक्रम चालू असं ना. निलेश दादा म्हणतो इलय इलय. नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, कसो असय? सुनीता ताई म्हणता ओमकारचं आहे का? ये सुनीता ताई, कोल्हापूरला जायचंय तांबडा पांढरा रस्सा खायला. येस येस सुनीता ताई, ओमकारचं. छत्री कधी वापरतात सांगा मंडळी. कोणाकोणाला आन्सर अशी चुकीची उत्तरं द्यायची आहेत हा. प्रेम प्रश्न विचारतोय. सुनीता ताई ओनली रॉंग आन्सर. रामदादा म्हणते माझ्या लग्नात आंब्याचं टाळ गाणं म्हण माऊली. येस. तुमच्या लग्नात फुगड्याचं गाणं म्हणताल. माहूर आंबे तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई, गावड्यांच्या मुलाने गंतन बांधुनी, केली आपुली राणी, केली आपुली राणी, अशी गाणं म्हणतात. स्वरतन म्हणतात चुरमुऱ्याचे लाडू. हाय स्वरतन, खूप दिवसांनी आला. डॉक्टर तृप्ती म्हणतायत हाय. हाय डॉक्टर तृप्ती, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. ओमकार होते अरे काय सांगू, आता गावाकडून फोन आला होता तुझ्या विषय काहीतरी बोलणं सुरू आहे म्हणून. हो का? निलेश दादा म्हणतोय थंडी वाजल्यानंतर. वा वा वा, खूप भारी. प्रेम बोलतोय निलेशजी गोयंडेजी स्वागत आहे तुमचं. ओमकार दादा मी सगळ्यांना बोलवणार की. ओके आम्ही येणार की. मग निलेश दादा म्हणतोय मजेत नाही. येस निलेश दादा आम्ही सगळी मजेत. प्रेम पण म्हणतोय निलेश दादा मस्त मजेत. डन. अक्षय दादा म्हणते प्रेम छत्री सोफ्यावर बसताना वापरतात. मी सांगू मी सांगू काय छत्री कधी वापरतात? टॉयलेटला बसताना. टॉयलेटला बसताना छत्री वापरतात. त्यानंतर निलेश दादा म्हणते तू कशी आहे? सर्व मजेत ना? येस निलेश दादा, तू कसा आहे सांग. हॅलो इश्कॉल हॅलो. प्रेम बोलतोय. अक्षय म्हणून हसतोय. डॉक्टर तृप्ती म्हणताय जेवण केले का? नाही तृप्तीताई, जेवण आता जेवणार. माझी मुलगी येणार स्कूलमधून, मग आम्ही जेवणार. तर इथं रॉंग आन्सर प्रेम प्रश्न विचारतोय. ओनली रॉंग आन्सर आणि मजेशीर उत्तरं द्यायची आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. सुनीताताई म्हणतात कुठे आहे लग्न? कोणत्या गावी? कोल्हापूर. सुनीताताई कोल्हापूरचं आहे. हाय सुरेंद्र कोली, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. डॉक्टर तृप्ती म्हणतात संगमेनर मधून. ओके संगमेनरचे आहात का तुम्ही? वा वा खूप छान. मी कोकणातली आहे ताई, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चॅनलला नक्की जॉईन व्हा. रोज आपलं 1:15 वाजता लाईव्ह असतं आणि छान कोकणातले टुरिस्ट प्लेस असेच सांस्कृतिक व्हिडिओ वगैरे सगळे चालू असतात. नक्की पहा. सदाशिव दादा म्हणते अगो प्रीती नुसते कसले खाल्ले? अगो प्रीती नुसते कसले खाल्ले? नुसते मिळतात की ना? काय म्हणताय मला कळतच नाही काय म्हणताय ते. निलेश दादा हसतोय. विक्रम दादानी मेसेज केलाय हाय म्हणून. नमस्कार विक्रम दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा पटापटा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. प्रेम बोलते तुझं टॉयलेट पुरात बंद होणार कधी? भगवान. सदाशिव दादा म्हणताय लाईक डन. थँक्यू सदाशिव दादा. कसे आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते अरे देवा उघड्यावर बसतात. अरे देवा उघड्यावर बसतात का शौचास? अक्षय दादा म्हणते येस सबसे युनिक था. येस. मग रामचंद्र गवरे रामचंद्र दादा नमस्कार. हाय स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? रामचंद्र दादा तुम्ही कसे आहात? आणि पहिल्यांदाच आलात का माझ्या लाईव्हला? कारण
गवारे दादा या आधी पण एक यायचे, त्यांच्यामुळे मला तुमचं नाव असं. सुनीता ते म्हणते लाईक करते रहो रे बाबा. तेच मंडळी, लाईक करते रहो रे बाबा, बहुत मेहनत लगती है बात करने में. प्रेम बोलते आकाशात सूर्य असतो की चंद्र? आकाशात सूर्य असतो की चंद्र? आकाशात फक्त टक्कल असतं, टकला. आकाशात फक्त टकले असतात. निलेश दादा म्हणते नमस्कार हा सर्वांना. ओमकार दादा म्हणते आता सगळ्यांनी एकच विषय बोला, कोण जिंकूत बघू. प्रेम बोलते आकाशात सूर्य असतो की चंद्र? डॉक्टर तृप्ती म्हणते स्किन केअर रुटीन सांग. माझा? तुम्ही तर डॉक्टर आहात आणि मला विचारताय स्किन केअर रुटीन? घाम काढते फक्त बघा, एवढंच. निलेश दादा म्हणते आकाशात धोंडे असतात, कधी कधी टक्कर देतात ते एकमेकांना. वा वा वा, मस्त मस्त, खूप छान खूप छान. तृप्तीताई मी काही नाही लावत चेहऱ्याला, हेच माझं स्किन केअर रुटीन आहे. म्हणजे मेकअप वगैरे नाही करायचा, फक्त ओठांना फक्त लिप बाम लावायचा, काजळ लावायचं, टिकली लावायची, हेच स्किन केअर रुटीन. आणि चेहऱ्याला काही असं जास्त टच करत बसायचं नाही. आपण बाहेर जातो त्यामुळे टच वगैरे जास्त करायचं नाही. किंवा म्हणजे पाण्याने फक्त स्वच्छ उठल्यावर धुवायचं, त्यानंतर आंघोळ करतो, त्यानंतर संध्याकाळी आणि झोपताना, बस दोन वेळा, 2-3 वेळाच फक्त. सुनीताताई म्हणते आकाशात पक्षी असतात. नरेश सावंत म्हणतात हाय हाय नरेश दादा नमस्कार. कुठून आहात? कोकणातले असाय की काय तुम्ही? असा वाटला माका म्हणून विचारतोय. कुठून आहात नक्की सांगा. अक्षय दादा म्हणते प्रेम आकाशात बाईक असती. हे लय भारी. चंद्र सूर्य नसतात, डायरेक्ट आकाशात बाईक असतात. प्रेम बोल निलेश दादाला डन केलंय. वा वा वा. रामचंद्र गरवारे ओके ओके, खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदाच आलात का माझ्या लाईव्हला? प्रेम बोलतोय अक्षय आता उडणारी बाईक येणार, त्यावर मोदी साहेब पण. हे भगवान. निलेश दादा म्हणते अगो प्रश्नपत्रिका लवकर सोडवची असा, घंटा वाजले नाही तर. बरोबर. रामदादा म्हणतात चंद्र असता मावळत नसतो, चंद्र असता मावळत नसतो. रामचंद्र दादा म्हणते आम्ही पण येतो आंबोलीला दरवर्षी. वाव, सध्या आंबोली खूप भारी आहे दादा, जायचं असेल तर जाऊन या, खूप मस्त, खूप सगळे पॉईंट एकदम भारी झालेले आहेत. अक्षय दादा म्हणते प्रेम तीच कन्सेप्ट आहे. नरेश दादा म्हणतात हो, कोकणातले असाय काय? वा वा वा, खैले असाय कोकणातले? प्रेम बोलता चला गेम जरा वेगळ्याच वळणावर घेऊन जाऊ. ओके चालेल. निलेश दादा म्हणते इश्कवाला गुरुजी किती गुण मिळालेत मला? तुला एक आणि मला एक. नरेश दादा कोकणातला ग कुठली तू? मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ. रामचंद्र दादा म्हणतात होय पहिल्यांदाच. ओके, चॅनलला नक्कीच जॉईन व्हा दादा. रोज माझं लाईव्ह असतं 1:15 वाजता, आणि लाईव्हची नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. मंडळी लाईक करा प्लीज, लाईक करा. इश्कवाला म्हणते निलेश बालक आपणास 2 गुण. ओ माय गॉड. इश्कवाला म्हणते जर प्राण्यांनी शाळा सुरू केली तर मुख्याध्यापक कोण असतील? निलेश दादा. निलेश दादा, जर प्राण्यांनी शाळा सुरू केली तर त्या शाळेचे मुख्याध्यापक निलेश दादा असतील. नरेश दादा म्हणतात मी रेडीच. होय काय, तुम्ही रेडीचे? मागच्या सुट्टीत मी रेडी घेऊन गेलोय, भारी वाटलं गणपतीचं मंदिर आणि पाठीमागे जो समुद्र, आहा एक नंबर. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. कुठून आहात तुम्ही? आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कुठून आहात नक्की सांगा. निलेश दादा म्हणते गुरुजी दुसरा तास चालू झाला म्हणायचा तर घ्या दुसरे वळण घ्या. निलेश दादा म्हणतो अरे देवा. अक्षय दादा म्हणतो मुख्याध्यापक आहे सलमान खान. हे भगवान. रामचंद्र म्हणतात 7 तारखेला जाणार अंबोली हिरण्यकेशी. वा वा वा, जाऊन या, खूप मस्त आहे.
रामचंद्र दादा म्हणते आम्ही सुद्धा रेडीचा गणपती पाहून आलो. मस्त आहे मंदिर, खूप मस्त आहे. शांतता आहे त्या ठिकाणी एक ना, तिथं गेल्यावर एक अलगच वाइब्स निर्माण होतात. नप्पू क्वीन, हे ताई, हाय नप्पू, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा मंडळी. नप्पू, रामचंद्र दादा, सॉरी अक्षय दादा नाही, विकास दादा, नरेश दादा, प्लीज लाईक करा चॅनलला. निलेश दादा म्हणते हा मी असेन. मांजर आणि बोका मधला फरक मी चांगला समजवतो. बघितलंस म्हणून मी सांगितलं, मुख्याध्यापक निलेश दादाच असू शकतो. नप्पू म्हणते कुठून आहे ताई तुम्ही? मी कोकणातली आहे नप्पू, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? प्रेम बोलतोय अक्षय प्राणी आहे का तो? मग काय, प्राण्यांचे मुख्याध्यापक माणूस असू शकत नाही का? काय प्रेम तू. रामचंद्र दादा म्हणते MH50 कराडकर, सातारा. ओके, साताऱ्याचे आहात का तुम्ही? वा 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 वा, फौजींचा जिल्हा म्हणायचा तुमचं की हो. नरेश दादा म्हणताय माझं घर गणपती मंदिर आहे तिथं आहे. हा, तिथं तर खूप सारी घरं होती ना, स्लॅबची वगैरे घरं. कुठे आहे नेमकं तुमचं घर? निलेश दादा, सलमान खान पण मस्त उत्तर आहे. येस, आणि निलेश दादा पण मस्त उत्तर आहे. अक्षय दादा, प्रेम म्हणून तर त्याचं नाव घेतलं. येस, अशीच नावं घ्यायची आहेत. स्नेहल ताई म्हणतात हाय, मी केलं लाईक. थँक्यू स्नेहल ताई, स्वागत आहे तुमचं. कशा आहात स्नेहल ताई? जर प्राण्यांची शाळा भरली असती तर त्याचे मुख्याध्यापक कोण असले असते सांगा बघू. प्रेम बोलतोय सलमान वेगळ्या प्रकारचा प्राणी आहे रे. निलेश दादा म्हणते अरे प्रेम, त्याने काय कारनामे केले आहेत ना, त्या म्हणून त्या अनुषंगाने ते पण उत्तर बरोबर आहे. येस, राईट राईट. प्रेम बोलतोय त्याला मुख्याध्यापक केला तर एक तरी प्राणी राहील का? हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. रामदादा म्हणते काल सिंधुदुर्ग जिल्हा बिळवस गावची जत्रा होती देवीची. पावसात जत्रा. हेलो सुप्रिया दीदी, कैसी है बहना? मैं ठीक हूँ सुप्रिया दीदी, आप कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ सुप्रिया दीदी, आप कैसे हो बताना. साईब राव खेमनार, व्हॉट इज युअर एज्युकेशन ताई? माझं एज्युकेशन आहे बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी केली आहे मी फायनान्समधून. काय झालं? साईबराव साईबरो आप का कुठून आहात तुम्ही? नरेश दादा म्हणते गणपती मंदिर कडून 15 मिनिटावर आहे. ओके ओके, आहे तिकडे घरं, आम्ही बघितली. प्रेम बोलते निलेश माहीत आहे का काळवीट? नाही. सुप्रिया दीदी बन गया खाना? हाँ खाना तो बन गया सुप्रिया दीदी, लेकिन ये नहीं हुआ है, मतलब खाया नहीं है अभी तक. आपने खा लिया क्या? अक्षय दादा म्हणते प्राण्यांची शाळा भरली असती तर त्याचा मुख्याध्यापक पंडित भीमसेन जोशी. हा, सुरेंद्र कोहली म्हणतात ABCD EFG HIJK सदानंद म्हणतात गुड आफ्टरनून. सदानंद दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? प्लीज मंडळी, ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा, बेल आयकनवर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझं लाईव्ह रोज असतं 1:15 वाजता, त्यामुळे कमेंट करा आणि चॅनलला जॉईन पण व्हा. नीलेश दादा हेलो इश्कॉल लव. सुप्रिया दीदी आपको बोल रही है प्रेम, हेलो इश्कॉल लव. नीलेश दादा म्हणते एकदम बरोबर, चुकीचं उत्तर आहे सलमान. येस. सुप्रिया दीदी होते बारिश हो रही है यार, इधर तो सुबह सुबह हो गई और अभी धूप पड़ रही है. बच्चों को लेने जाना है, छाता लेके निकल जाओ सुप्रिया दीदी, बारिश रुकने वाली भी नहीं है. उफ.
पूर्ण खायचं. ओके, टाकून नाही द्यायचं. प्रेम बोलतोय हेलो सुप्रिया जी, स्वागत है आपका. सुप्रिया दीदी, प्रेम आपका बड़े बड़े दिल से प्यार से आपका स्वागत कर रहा है. प्रेम बोलते जर झाड लावायला लागली तर ती कुठं जर झाडं चालायला लागली तर ती कुठे फिरायला जातील? शाळेत. सदानंद दादा म्हणतात सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गातून बोलताय का? कुठला तालुका कुठला तुमचा दादा? सदानंद दादा. अक्षय दादा म्हणतात झाडाच चालत जेलमध्ये जातील का? जेलमध्ये? कारण जे जे झाडं तोडतात त्यांचा मर्डर करून ते जेलमध्ये जातील, बरोबर ना? योगेश राजपूत, नमस्कार योगेश भाई, कसे आहात तुम्ही? सदानंद दादा, वराड मालवण. ओके, मालवण मधले का? मगाशी पण एक दादा आहे संकेत दादा, ते पण मालवण मधलेच आहेत. सुनीता देवी, प्रीतियाच्या बाल्कनीत फिरायला जातील. वा वा सुप्रिया, सुनीता दीदी, वा वा, खूप छान खूप छान. प्रीतियाच्या बाल्कनीत फिरायला जातील जर झाडं चालायला लागली तर. निलेश कोयंडे म्हणतायत जंतर मंतरवर जातील का उपोषण करायला? वा वा वा. अक्षय दादा म्हणते येस. प्रेम बोलतोय सलून मध्ये हेअर कट करायला. वा रे वा, लय भारी लय भारी. हे पण सगळ्यांची उत्तर एकदम परफेक्ट होती. परफेक्ट, सगळ्यांची उत्तरं परफेक्ट आहेत, एकदम परफेक्ट. निलेश दादा म्हणते आणि जे कोणी मुलांना मारायला येतील त्यांच्या अंगावर पडतील. हे भारी, हे भारी. मला तर सगळं जास्तीत जास्त सुनीता ताईंचं आवडलं. प्रीतियाच्या बाल्कनीत फिरायला जातील कारण तिथं पण झाडं आहेत ना त्यांचे फ्रेंड्स. सदानंद दादा, आपलं गाव कोणते? माझं गाव कुडाळ. मी कुडाळची. मी कुडाळची आहे सदानंद दादा. चॅनलला नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. मस्त उत्तर येत आहेत. येस, मस्त उत्तर येत आहेत. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. RCC वर असणाऱ्यांनी खाली उतरा आणि उत्तर द्या. विनोद गावडे म्हणतात हॅलो. हॅलो विनोद दादा, नमस्कार, स्वागत आहे. हे पण कोकणातलेच दिसतात विनोद दादा. विनोद दादा कोकणातले असाय का तुम्ही? विनोद दादा कोकणातले असाय काय? प्रेम बोलतोय जर तुम्हाला टाइम मशीन मिळालं तर तू कोणत्या वर्षी जाणार आणि का? टाइम मशीन मिळालं तर कोणत्या वर्षी जाणार? मी जाणार माझ्या जन्माच्या वेळीच्या 1993, कारण तेव्हा माझे खूप लाड होत होते. तेव्हा मला कोणी मारत नव्हतं. आई लहानपणी मारते तेव्हा मारायची नाही. 5 वर्षापर्यंत तर मला वाटतं आईने मला मारलं नसणार. आणि मस्त सुकून की जिंदगी ती उस टाइम. मग विनोद दादा कुठून आहात तुम्ही? सांगा मला, कमेंट करून सांगा. निलेश दादा, मी 15 जानेवारी 1988ला जाणार आणि माझा जन्म बघणार. वा वा वा, खूप छान खूप छान. निलेश दादा, सेम सेम. बघ, आपली दोघांची थिंकिंग सेम आहे. हे भगवान, अक्षय दादा नरक बघून येत. हे भगवान. मंचर, हे कुठे आहे मंचर? सुनीता ताई म्हणते मी 5th क्लासमध्ये जाणार कारण मला नवोदयची एक्झाम द्यायची राहिली. वा वा वा. यार, सगळ्यांच्या इच्छा बाहेर पडतायत बघा. येस सुनीता ताई, खूप छान आन्सर आहे तुमचं. विनोद दादा म्हणतायत पुणे जिल्ह्यात. ओके, पुणे जिल्ह्यामधले आता. खूप खूप स्वागत आहे दादा. पहिल्यांदाच आलात माझ्या चॅनलला तर नक्की लाईक पण करा. एक लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवर आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक केला तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल चॅनल सबस्क्राईब करून. तर नक्की चॅनलला जॉईन व्हा. आवडेल आम्हाला
तुमच्याशी बोलायला. तुम्हीही आमच्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर बनू शकता. आवडेल आम्हाला तुमच्याशी बोलायला सगळ्यांना. अक्षय दादा म्हणतोय मागच्या जन्माची कर्म बघायला जाणार. वा वा वा. अक्षय दादा मागच्या जन्माची चांगली कर्म बघायला जाणार. वा वा वा. निलेश दादा म्हणते अरे देवा नरक. रामचंद्र दादा म्हणते 1972 जाणार वर करून त्यावेळेला, कारण सर्वजण म्हणते दुष्काळी जन्म आहे. 1972ला जाणार, मग दुष्काळी जन्म बघायला जाणार का? बापरे बापरे बापरे. तुम्ही 1972 मधले आहात का? विनोद दादा म्हणतायत गोड दिसताय. थँक्यू विनोद दादा, थँक्यू सो मच. योगेश दादा म्हणते बालपण मध्ये तेच चांगलं असतं. येस योगेश दादा, बालपणच चांगलं असतं. म्हणजे 5 वर्षापर्यंत आपल्याला 6-7 वर्षापर्यंत आपण तर शाळेत पण नाही गेलेलो. तिथं सगळ्यात गोड आठवणी आहेत की आईच्या कुशीत झोपून राहायचं, मस्त जेवायचं आणि आरामाने खेळायचं. निलेश दादा म्हणते हो ताई एकदम जुळले उत्तर आपले. बघू आता गुरुजी कोणाला गुण देतात ते. प्रेम बोलतोय 2055 मध्ये माझं लग्न झालंय की अजूनही सिंगल आहे ते बघायला जाणार. आणि कुणासोबत झालंय ते पण बघायला जाणार. वा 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 वा. रामचंद्र दादा हसतायत. वा वा. खूप सगळ्यांची आन्सर खूप मस्त आहेत. निलेश दादा म्हणतोय इश्कॉलर पावर जाईल मग टाइम मशीनची एवढे धाडस करू नकोस. येस. आणि जर ना असं जावा की पावर जरी गेली तरी तुम्हाला पश्चाताप होणार नाही. परत पहिल्यापासून सुरुवात करा आणि परत शाळेत जावा. जिथं जिथं अभ्यास नाही केला तिथं अभ्यास करा. निलेश दादा म्हणतोय नाही, रामचंद्र दादा छानच उत्तर दिले आहे. येस, सगळ्यांनी खूप छान छान उत्तरं दिली है ना. नाहीतर पावर गेली 2055 मध्ये डायरेक्ट. आता यंग असाल आणि डायरेक्ट 2055 मध्ये जाल आणि अरे बापरे आता मी जाऊ कसा, म्हातारा झालो की. अजून माझी राहिलीच किती, 5 वर्षच राहिली वाटतं. 60व्या वर्षी नाम नाम सत्य है. प्रेम म्हणतोय मग पेट्रोल डिझेल आहे की नष्ट झालं बघून तर येईन. एवढ्यासाठी रिस्क नाही घ्यायची पेट्रोलसाठी. अक्षय दादा म्हणते प्रेम एवढ्या जवळ नको, थोडं लांब जा, 70-80 वर्ष दूर जा. हे भगवान. प्रेम बोलते अक्षय मग तर दुसऱ्या जन्मात. येस. निलेश दादा हसतोय. यार मस्त मजा आली. प्रेमने मस्त एक युनिक काहीतरी काढलं. मंडळी सबस्क्राईब करा चॅनलला. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा नक्कीच. बाकीची नवीन मंडळी कुठे गेली काय रे देवा. अक्षय दादा म्हणते प्रेम दुसऱ्या जन्मी तू कोण आहे ते पण कळेल आणि मागच्या जन्मी सोबत कोण होतं ते पण कळेल. येस. प्रेम बोलते मला एक सांगा. ओके सांगतो, विचार. कोणाकडे पाळीव प्राणी आहे का? इथं नाही आहे, आमच्या घरी आहेत. पोपट आहेत, कुत्रे आहेत आणि जी दुसरी काय असतात ती असू दे, एवढे 2 तर आहेत. निलेश दादा म्हणता हसून परान जाता हा इतको हसतोय. बरीच. अक्षय दादा म्हणता एक नाही अर्ध सांगणार. ओके, एक नाही अर्धा सांगणार. ओके सांगा चला. माझ्याकडे आहे ना मांजर. निलेश दादाकडे मांजर असा फुल तिकीटवाली. फुल तिकीटवाली मांजर असा निलेश दादाकडे.
मी पाव सांगणार, त्यापेक्षा अर्धा आणि पाव खाऊन टाका. चला, कोणी काही सांगू नको. जर तुमचा पाळीव प्राणी बोलू लागला तर तो तुमचं कोणतं गुपित सगळ्यांना सांगेल? माझं नाही, मी तुमचं सांगू शकते. माझं गुपित कायच माहिती नाहीये पाळीव प्राण्यांना, कारण मी घरीकडे असते आणि पाळीव प्राणी घरी कोकणात असतात आणि मी जम्मूला असते. पण मी निलेश दादाचं सांगू शकते. मी सांगू निलेश दादाचं? पण तिकडे नवरा असतो ना घरी. कुठे? मी निलेश दादाचं सांगू शकते. निलेश दादा कधी पुक पाक पुक पुक पॅक पुक पाक पुक करतो ते मांजरीला बरोबर माहिती असणार, कारण निलेश दादा घरात कोण नसतं ना. बिचारी मांजर एकटी असते ना, पाक पुक करतो. पॅक पुक पॅक पुक. होय ना निलेश दादा, खरं सांग, खरं सांग. मांजर सगळ्यांना सांगेल निलेश दादाचं हे गुपित. आई ग, नाही नाही, बिचारी निलेश दादा असतोय, अक्षय दादा पण असतोय, रामचंद्र दादा म्हणजे मनी मेव पहिल्यांदा सांगणार कोणाकोणाला व्हिडिओ कॉल केले ते. नाही, रामचंद्र दादा, निलेश दादा पाक पूक पॉक पूक कधी करतोय ना ते मग सांगणार. तिची जन्म नको करून सोडलाय निलेश दादाने पाक पूक करून. आज काय जितो, आज काय जितो सोडणार नाही तुम्ही बाका. ऐक, माझे गाल दुखले रे बाबा. बिचारी मांजर दिले अक्षय दादा म्हणते बिचारी. खरं सांग निलेश दादा, असंच होतं ना? बरोबर ना रे प्रेम? अक्षय दादा म्हणते व्हिडिओ कॉलचा रेकॉर्ड काढू शकतो, त्या गोष्टींचा रेकॉर्ड नाही निघणार. रेकॉर्ड काढू शकतो पण या गोष्टीचा रेकॉर्ड नाही. पण ती सांगू शकते ना वहिनीला. आई ग बाबा. रामचंद्र दादा म्हणतायत बरेच दिवसानंतर आज छान लाईव्ह बघायला मिळाली. दादा असंच काही नाही काही चाललेलं असतं लाईव्ह वरती. खुशी ना? हा. निलेश दादा म्हणते पाक पुक गोरव जरा गपचूप. रामचंद्र दादा लय मजा आली ना आज. आई ग, प्रेमचे असे प्रश्न आणि आमची अशी उत्तर. आई ग बाबा बाबा. माझी मांजर काय सांगेल सांगू? हा सांग सांग. प्रेमची मांजर काय सांगायची ते ऐकायचं आहे. बघू आता काय सांगते ते. प्रेम काय सांगतोय ती त्याची. डाएट वर आहे म्हणतो आणि रात्री फ्रीज साफ करतो. बारी बारी. आई ग, बरोबर आहे. डाएट वर आहे म्हणून रात्री फ्रीज साफ करतो. बरोबर प्रेम, तुझं हे सिक्रेट ती नक्की रिव्हील करेल बघ. ओ माय गॉड. पाणी पिऊन येते. ओके मंडळी, जरा थांबा. तोपर्यंत बोला, अजून काहीतरी प्रश्न विचार प्रेम.
अक्षय दादा म्हणते माझा कुत्रा तर माझी अख्खी लव्ह स्टोरी सांगेल. आई शपथ येईल त्याला ना. बस थांब, तुला अक्षयची लव्ह स्टोरी सांगते, थांब बस. तू आलास का, थांब जरा अक्षयची लव्ह स्टोरी ऐकून जा. इकडे ये, इकडे ये. अक्षयची लव्ह स्टोरी ऐकायची हाय की नाही, आहे ना अक्षय दादा? असं सांगणार ना. प्रेम बोलतोय सांगायला नको म्हणून तिला पण खायला देतो. ओ माय गॉड, खरोखर का? काय आलं, आपटली? हो. चालवलं स्कूलमध्ये? वाव, येता तू का? दीदीचं चालवतो. निलेश दादा म्हणते पाणी आले डोळ्यातून हसून हसून. यस, यायलाच पाहिजे. प्रेम बोलतोय अक्षय. अक्षय दादाची लव्ह स्टोरी. अक्षय दादा व्हिडिओ कॉलचा अख्खा कॉल लॉग सांगेल, कधी कुठे भेटला ते पण सांगेल. येस. आणि गर्लफ्रेंड, अक्षय दादाच्या गर्लफ्रेंडला सांगणार मगाशी माहिती आहे कोणाशी बोलत होता, एका पोरीचा फोन आलेला तिच्याशी बोलत होता तो. मग अक्षय दादाची गर्लफ्रेंड अशी बघणार. नको खुशी, पडशील. इथं नको, इथं नको, त्याला बांधलेलं नाही या खुशी. येस, कुत्र्यांचे कान खूप शार्प असतात. रामदादा हसतायत. फोन गेमिंग म्हणतायत. हाय हाय फोन गेमिंग, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही फोन गेमिंग? अगं मानसीने काल लाईव्ह वर कांदा भजी बनवली, मस्त धमाल आली होती. येस, वाव. सगळ्यांका तोंडात पाणी सुटलं असतं आहे ना. अक्षय दादा म्हणतात शू शू एवढं एवढं सिक्रेट नाही सांगायचं. तर मंडळी खूप मस्त मजा आली. चला आता मी लाईव्ह संपवते. जेवण वाढायचे, खुशीला भूक लागली आहे. अशी धमाल आपण उद्या पण करू, मजा येईल. प्रेम आला पण बाहेर आली आपल्या लाईव्हला. कुठे गेला प्रेम? अरे गेला की काय? प्रेम का आपल्या मांजरीला शोधायला गेला की काय? तर थँक्यू सो मच सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल. खूप धमाल आली, खूप मस्ती मजा केली. हसून हसून गाल मात्र जाम दुखले. उद्याही याच टायमिंगला 1:15 वाजता. प्रेम बोलते जर कोंबडीने फेसबुक सुरू केलं तर पहिली फ्रेंड रिक्वेस्ट कुणाला पाठवेल? कोंबड्याला. हो ना, मी तर तुटून पडलं होतंय. मानसी जरा कमी खुलून बोलता. हो, मानसी जरा कमी खुलून बोलता म्हणजे. प्रेम बोलते रायू संपली. हा, आता जरा परीला आणायचे, खुशीला जेवण द्यायचंय, नाही तर अजून धमाल इली असती. येस. अक्षय दादा म्हणते मार्क झुकेबर्ग. अंकुश दादा नमस्कार. हाय ताई, नमस्कार. ओळखलं का ताई मला? ओके, ओळखलं का मला? हो अंकुश दादा, ओळखलं. तर कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात लाईव्हला. प्रेम बोलतो निलेश दादा म्हणते चला चला घंटी वाजली. रामदादा म्हणते माणसापेक्षा मुख्य जनावर हुशार असतात, त्यांना सांगावं लागत नाही. येस. सोडवा लवकर पेपर. चला हे प्रश्नाचं उत्तर देऊन जावा. जर कोंबडीने फेसबुक सुरू केलं असतं तर पहिली फ्रेंड रिक्वेस्ट कुणाला पाठवेल? अगदी कोंबड्याला. बरोबर की नाही? कोंबड्यालाच पाठवेल पहिली फेसबुक रिक्वेस्ट. है ना, कोंबड्यालाच पाठवेल पहिली रिक्वेस्ट, नंतर प्रेमला, आणि नंतर प्रीतियाला, नंतर अक्षयला, आणि नंतर निलेश दादाला पाठवेल. बरोबर की नाही? आणि चिनू पण आहे की, चिनूला पण. चल प्रेम, आता आपण उद्या भेटूया याच टायमिंगला 1:15 वाजता. तोपर्यंत काळजी घ्या,
दुसऱ्या कोंबडीला पाठवेल. एक ॲक्सेप्टेड, फ्रेंड ॲक्सेप्टेड. हे नाही कळलं मला. एक ॲक्सेप्टेड आणि फ्रेंड ॲक्सेप्टेड नाही. पहिली रिक्वेस्ट बिरन लाराला. ओके, बिरन लाला कोण आहे ही? मेनोलिलाना पाठवेल. ती जस्ट ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या. इसकोला म्हणते लारा. लारा लारा ब्राईन करा. तुम्ही बोलणार का? लाईव्ह चालू ठेवू का? तुम्ही बोलणार का? लाईव्ह चालू ठेवू? तुम्हाला बोलायचं आहे की तुम्ही पण जाताय? चला चला, लाईव्ह बंद करा. क्रिकेटर आहे. ओके ओके, क्रिकेटर आहे का? चला मंडळी, आपण आता उद्या भेटू 1:15 वाजता. येतो मी पण आता. मजा आली, लय मजा आली. आजचा दिवस खूप फ्रेश जाईल. बाय प्रेम, बाय अक्षय दादा, बाय निलेश दादा, बाय अंकुश दादा. सीसीवर असणाऱ्यांना सर्वांना बाय बाय. बाय प्रेम.